नमस्कार, स्वाद प्रेमी या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत। तर आजची रेसिपी उपवासाचा बटाटा वडा, एकदम कमी साहित्यात केलेली आणि चटपटीत अशी रेसिपी आहे। चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया। इथं मी 6 बटाटे घेतली आहेत, तर ती कुकरच्या डब्यामध्ये ठेवून कुकरला उकडून घ्यायची आहे। बटाटे उकडून थंड झालेले आहेत, तर त्याची वरची साल काढून घ्यायची आहे। बटाट्याची साल काढून झालेली, तर ती एका बाउल मध्ये आपण ते स्मॅश करून घ्यायचे। त्याला सगळे बटाटे स्मॅश करायचे। तर इथं पावभाजीच्या स्मॅशरने बारीक करून घेते। तर बटाटे चांगले बारीक करून झालेले आहेत, अशा पद्धतीने बारीक झालेले। हे बघा, बघू शकता अजिबात बटाट्याचे मोठे कण राहिलेले नाहीये, एकदम बारीक झालेले। तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या बारीक करून घ्यायच्यात। त्याच्यात थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे आणि आता ते बारीक करून घ्यायचंय। हे बघा, पेस्ट तयार झाली आपल्या हिरव्या मिरचीची। कढईमध्ये 2 चमचे शेंगदाणा तेल टाकायचे। त्याच्यात 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकून परतून घ्यायची आहे। तर हिरवी मिरचीची पेस्ट चांगली परतत आली, तर त्याच्यात स्मॅश केलेला बटाटा टाकून तो पण परतून घ्यायचा आहे। आता बटाटा पण थोडं परतून झालाय, तर त्याच्यात 1 चमचा लिंबू रस, अर्धा चमचा मीठ, 10 ते 12 बेदाणे, 10 ते 12 काजूचे बारीक केलेले तुकडे आणि 1 चमचा साखर, हे सगळं मिश्रण टाकून व्यवस्थित परतून घ्यायचंय त्याला। आपला बटाटा व्यवस्थित परतून झालेला आहे, तर त्याचे आपण आता वडे करून घेणार आहे। तर हाताला तेल लावलेले, मी शेंगदाणा तेल घेतलेले। तुमच्या आवडीनुसार हव्या त्या आकाराचे वडे तयार करून घ्या। तुम्हाला जर गोल आवडत असेल तर गोल करा, नाही तर चपटे आवडत असेल तर चपटे करा, काय हरकत नाही। पण मला गोल आवडतात म्हणून मी गोलच वडे केलेत। अशा प्रकारे आपले गोल वडे करून झालेले आहेत, मस्त दिसतात ते पांढरे शुभ्र वडे। दही वड्याच्या रेसिपीला पण मी अशाच प्रकारे वडे केलेले होते, ते पण टेस्टला खूप छान झाले होते। तुम्ही ती पण रेसिपी बघू शकता। तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 चमचे भगर घेतलेली, ती एकदम बारीक पावडर करून घ्यायची। हे बघा, अशा पद्धतीने एकदम बारीक पावडर तयार करायची त्याची। ते काचेचा बाउल घेतलाय, तर त्याच्यात ती भगरीचं बारीक केलेलं पीठ टाकायचे आणि 1 वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं इथं, ते त्याच्यात टाकून त्यात थोडं थोडं पाणी ऍड करून घट्टसर बेटर तयार करून घ्यायचंय। वडापावला जसं बेसन पिठाचं बेटर लागतं ना, अगदी तसंच सेम बेटर करून घ्यायचे। अर्धा चमचा मीठ टाकून मिक्स करून घ्यायचे। पिठामध्ये अशा पद्धतीने चमचा टाकून बघायचंय। बघा, चमच्याला बरोबर कोटिंग पूर्णपणे व्यवस्थित लागलेले, म्हणजे बेटर छान तयार झाले। इकडे तेल पण चांगलं तापलेले, तर त्यामध्ये आपण आता वडे तळून घ्यायचेत। वडा पिठामध्ये व्यवस्थित बुडवून तळून घ्यायचाय। पहिला आपण एकच वडा ट्राय करून बघूया कसा तळतोय ते। तो व्यवस्थित निघाला की आपण बाकीचे पण वडे तळून घेऊया। अजून तरी पीठ काय तेलामध्ये सुटलेलं दिसत नाहीये, म्हणजे आपला वडा छान होतोय। चला, आपला एक वडा तर व्यवस्थित तळून झालेला आहे। आपल्याला खात्री पटली की आपले वडे तयार होतात। चला, बाकीचे पण वडे अशाच प्रकारे तळून घ्यायचेत। आता जास्त वडे तळून घेतले तरी काय हरकत नाही। वडा तेलामध्ये तळताना जर तुमचा बटाटा दिसला
तर त्याच्यावरून पीठ टाकले तरी चालते, काय हरकत नाही. हो का, अशा पद्धतीने पीठ टाकून घ्यायचे आणि ते पीठ बटाट्यालाच लागते, ते तेलामध्ये पसरत नाही ते पीठ. वडा पण छान तळून निघतो. गोल्डन ब्राऊन कलर आणायचा ह्याला, सेम बटाट्या वड्यासारखाच कलर आणायचा आहे. वडे मस्त तळून झालेले, तर छान कलर आलेला त्याला. आता ते काढून घ्यायचेत. सेम बटाटा वडाच दिसतोय तो. त्याचं कोटिंग हे छान झालेले. त्याला राहिलेले वडे पण अशाच प्रकारे तळून घ्यायच्यात. गरमागरम वडे तयार करून झालेले आहेत. हे वडे उपवासाचे असल्यामुळे आपण काय पावाबरोबर खाऊ शकत नाही, म्हणून मस्तपैकी ओल्या नारळाच्या चटणी बरोबर सर्व करूया. मागाशी सांगितल्याप्रमाणे उपवासाच्या दही वड्याबरोबर मी उपवासाच्या दाबेलीची पण रेसिपी टाकलेली, तर त्याची पण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकली, तुम्ही ती पण नक्की बघा. आजची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला येईल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त रहा.